हरि ओम श्री राम अंबज्ञ मी गोकुळदास मंगेशीर साठ राहणार सावंतवाडी उपासना केंद्र सावंतवाडी 2000 सालापासून मी या केंद्रावर उपासक म्हणून उपासनेला नित्यनियमाने उपस्थित असतो आणि उपासना भाग घेत असतो. अनिरुद्ध बापूंचे फार आमच्यावर उपकार होऊन किंवा आम्हाला पाठीशी राहून अनेक मार्गात आमचे मार्गदर्शन केलेलं आहे आणि अडचणी पण दूर केलेल्या आहेत. मी ज्यावेळी 2006 सेवानिवृत्त झालो त्यावेळीच्या पूर्वी 16 मी भाड्याच्या घरात राहत होतो आणि भाडोत्री म्हणून जे जीवन जगलो त्यानंतर माझी स्वतःची जागा होती. प्रॉब्लेम जागेचा होता तो बापूंनी निभवला. त्या जागेवर आमचं घर मोठी म्हणजे चांगल्यापैकी इमारत उभी करून दिली आणि 2004 मी त्या इमारतीत राहायला गेलो. त्या ठिकाणी अनिरुद्ध बापूंचे फोटो पण मला प्राप्त झाले. हा सर्व अनुभव झाल्यानंतर आत्ताच्या घटकेला 18 माझी राहिलेली थोडे 1.25 गुंट जमीन होती. त्याच्यात माझ्या मनात कुठेतरी यायला आलं की ही जागा आपण जर नाही वापरली तर पूर्वीच्या जागेला जसा इतरांनी त्याच्यात चान्स घेतला तसा याच्यात त्यांना चान्स घ्यायला वाव देता का म्हणे. म्हणून त्या जागेचा आपण उपयोग केला पाहिजे. म्हणून ती लगतची जी जागा होती त्याच्या लगत दुसऱ्याची जमीन टच होती त्यांना मी भेटलो आणि म्हटलं इकडे जो असा डोंगर कसा भाग आहे या डोंगर भागाचा जो सगळा मैला कचरा विचरा आहे तो माझ्या खळ्यात येऊन पडतो आहे. आणि त्या ठिकाणी मी 2-3 वेळा कठडा घातला. तो कठडा पावसात पडून माझं नुकसान पण होत आहे आणि घाण सगळी माझ्या दारात येते. तर तुम्ही तो गडगा वगैरे काहीतरी बांधकाम करा किंवा बांधून द्या. पण ते काही तसं गडगा बांधून द्यायला तयार झाले नाही. पण ते म्हणाले की तुम्ही कठडा किंवा गडगा बांधताय तर तुम्ही बांधा, नंतर तुमचा आम्ही काहीतरी विचार करू, तुम्हाला काहीतरी मदत या स्वरूपात करू म्हणाले. मग तशाही परिस्थितीत माझ्याजवळ मोठी काय रक्कम नाही होती. 1-2-3 लाख रुपये माझ्यापदरी होते. बायकोच्याकडे 1 लाख रुपये, माझ्याकडे 2 लाख रुपये असे ठेव होती. ते म्हटलं आपण गडगा बांधून त्याच्यातनं हा जो काय कायमचा प्रश्न आहे तो मोकळा करू. म्हणून त्या ठिकाणी मी गडगा बांधण्यासाठी प्रपोजल माझ्या मित्रांजवळ बोललो आणि मित्रांच्या सहवासातनं किंवा त्यांच्या विचाराने असे कामगार वगैरे मटेरियल विटेरियलचा विषय जो काय आहे तो हाताळून कठड्याचं काम सुरू केलं. कठडा बांधला. त्याचवेळी दुसरा एक विचार मग त्या मित्रांनी म्हणाला, अरे कठडा बांधतोस आता 2-3 लाख रुपये कठड्याला घालतोस तर कठड्याच्या भागाचा एक भिंत स्वरूपाने उपयोग करून लगतच्या भिंतीवरून ह्या भिंतीवर छप्पर घेऊन त्याच्यात रूम काढता येतील असा त्यांनी माझ्याजवळ प्रपोजल दिला. म्हटलं करूया, हरकत नाही तसं. मग मी स्टेट बँकेकडं मी पेन्शनच्या ह्याच्यावरती मला लोन मिळेल काय म्हणून चौकशी केली. तर ह्यावेळी हे सगळे प्रश्न मी बापूंजवळ शेअर करत होतो, बापूंजवळ म्हणत होतो, चंडिका कुळाजवळ पण बोलत होतो आणि मी पुढे पुढे जात होतो. तर स्टेट बँकेचे मॅनेजर साहेब म्हणाले, व तुमच्या पेन्शनवर तुम्हाला 1-3 लाख रुपयापर्यंत मिळू शकतात. तर म्हटलं हरकत नाही, म्हणजे आपला प्रश्न 3 लाखापर्यंत निभावून जाईल. म्हणून ते 3 लाख स्टेट बँकेकडनं घेतले आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. तरी जवळजवळ 3-5 संपले आणि अजून 2-3 लाखाची गरज होती. पण कर्मचाऱ्यांसह बापूंनी परत आणखी एक अडचण दूर केली की मी ज्यावेळी सेवेत होतो त्या सेवेत असा एक नियम होता की 12 सर्व्हिस झाली की तुम्हाला 12 शासनाने प्रमोशन दिलं पाहिजे. मग प्रमोशन जर देत नसतील तर त्या प्रमोशनचा जो काय मेहनताना असेल तो तरी दिला पाहिजे. त्याला आश्वासित पदोन्नती योजना म्हणून होती आणि मला एक प्रमोशन दिलं होतं आणि दुसरं प्रमोशन दिलं नाही होतं. योगायोगाने तो निर्णय होऊन की जे कर्मचारी असे सेवेत होते आणि ज्यांची 12 पूर्ण झाली आणि त्यांना 12 पदोन्नती मिळणार नाही, त्यांना पदोन्नती पण द्यायची आणि तो फरक पण दिला पाहिजे असा निर्णय झाला. त्या निर्णयात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आम्ही 5 होतो, त्याच्यात मी होतो. त्यामुळे मी सहाय्यक ग्रामसेवक झालो. ग्रामसेवकचा ग्रामविकास अधिकारी झालो आणि ग्रामविकास अधिकारीनंतर सेवा संपल्यानंतर मी विस्ताराधिकारी झालो. मला विस्ताराधिकारी म्हणून प्रमोशन मिळालं आणि हे विस्ताराधिकारी प्रमोशन मिळतेवेळी नाही म्हटलं तरी मला 2.5 लाख रुपये मागचा फरक मिळाला आणि माझी जी पेन्शन होती
ती 18,000 होती ती 4,000 वाढली. म्हणजे हे मला बापूने केवढं तरी माझ्या पत्रात घातलं आणि माझं ते घर उभं झालं. मी चांगल्यापैकी आज 3 रूम त्या बांधलेले आहेत. एक त्याच्यात माझे जवळजवळ 3 ब्लॉक झाले. मी माझ्या बहिणीचा प्रॉब्लेम होता. बहिणीचा एक मुलं पुतण्या माझा आहे, त्याचा लग्नाचा विषय होता, बहिणीची परिस्थिती होती. तर एक ब्लॉक मी काल दिवाळीला बहिणीला मी म्हणजे बक्षीस स्वरूपात दिवाळी भेट देतो तसा मी भेट म्हणून एक ब्लॉक दिलेला आहे. आणि राहिलेला आता जे ब्लॉक आहेत ते 2 ब्लॉक माझी पत्नी किंवा मी भोगणारच, पण माझ्यानंतर ते मुलीला मिळतील या दृष्टीने मी तरतूद करून ठेवलेली आहे. एवढं सांगू आणि बापूंच्या कृपेने माझं आज चांगलं व्यवस्थित आणि भरभराटीने चाललेलं आहे. तो हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविदम नाथ संविदम.